कायर या चक्रीवादळाने वेंगुर्ले किनारपट्टीवर रौद्र रूप धारण केलं आहे. शिरोडा, उभादांडा, वेंगुर्ले मांडवी, केळूस, कालवी किनारपट्टीवर हाहाकार माजला आहे. मांडवी येथील एका घरात समुद्राचे पाणी घुसून नुकसान झाले असून किनारपट्टीलगतचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. समुद्राच्या अजस्त्र लाटा किनाऱ्यावर धडकत असून पाण्याचा जोर असाच कायम राहिल्यास या घरांना मोठा धोका उद्भवण्याची शक्यता वर्तवली जात आहे.